ॲप ओपन केल्यानंतर जेव्हा आपल्याला प्राथमिक शिक्षण प्रशिक्षण आपल्याला सुरू करा म्हटलं जातं, तेव्हा ते आपण सुरू केल्याच्या पुढे तुम्हाला जो तुम्ही पाठ पाहत आहात ते पाठ पाहिल्याच्यानंतर सर्वात शेव म्हणजे पूर्ण व्हिडिओच्या आणि ते कधी पाहू शकतो आपण, या ठिकाणी आपण एखादा पाठ निवडलेला आहे, समजा मी राष्ट्रीय शिक्षण कोणते आहे कोणते पाठ, तर शेवटी जे PDF शेवटी जे प्रश्नाचं आहे राष्ट्रीय शिक्षण धोरणाची ओळख म्हणजे क्लिक करा, त्याला क्लिक केल्याबरोबर जिथं प्रश्न आहेत आणि हे प्रश्न पाहिल्याच्यानंतर इथं स्पष्ट सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की आपण कोणत्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने आणि कुठे लिहायचं, आणि प्रत्येक पाठाच्या प्रत्येक मॉड्यूलच्या प्रश्नाच्या शेवटी आपल्याला हे असंच सगळीकडे दिलेलं आहे, इथंच स्पष्ट दिलेलं आहे. वरील प्रश्नाचे उत्तर रोलिंग पेपर किंवा प्रोजेक्ट पेपर किंवा कोऱ्या कागदावर एकाच बाजूने लिहून त्याचे स्पष्ट फोटो काढावेत. स्वाध्यायाच्या सुरुवातीला घटकाचे नाव, त्यानंतर प्रश्न, प्रश्नाखाली त्याचे उत्तर व शेवटी स्वतःची सही, पूर्ण नाव, शाळा, महाविद्यालय व पत्ता लिहावा. त्या फोटोंचे PDF डॉक्युमेंट बनवून आपल्या गुगल ड्राईव्हवर एका फोल्डरमध्ये अपलोड करा. स्वाध्यायात आपल्या व्हिडिओ बनवायला सांगितलं असेल तर व्हिडिओ चित्रित करताना मोबाईल स्थिर ठेवून तो शांत ठिकाणी स्वतःवर चित्रित करावा व ड्राईव्हवर फोल्डरमध्ये अपलोड करावा. व्हिडिओ चित्रित करताना सुरुवातीला नाव, शाळा, महाविद्यालय व पत्ता सांगावा. सर्व स्वाध्याय एकाच फोल्डरमध्ये अपलोड करून त्या फोल्डरची लिंक या प्रशिक्षणाच्या शेवटी असलेल्या स्वाध्याय संकलन व अभिप्राय या सेक्शनमध्ये सबमिट करा. स्वाध्यायाच्या PDFला घटकाचे नाव, त्यापुढे स्वतःचे नाव द्यावे. सर्व स्वाध्यायांच्या फोल्डरला स्वतःचे पूर्ण नाव द्यावे. फोल्डरची लिंक कॉपी करताना त्याला व्ह्यूअर ॲक्सेस देऊन रिस्ट्रिक्शनमध्ये एनीवन विथ द लिंक हा पर्याय निवडून लिंक कॉपी करावी आणि नंतर ती स्वाध्याय संकलन व अभिप्राय या फॉर्ममध्ये सांगितलेल्या ठिकाणी पेस्ट करावी. अशा प्रत्येक प्रश्नाच्या शेवटी आपल्याला सूचना आहेत.